म्हापसा काणकाबांच्या साईबाबा मंदिरात गुरुपुनव विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यावळी सयत मनयली. गुरुपुनवे निमतान म्हापशे काणकाबांच्या श्री साईबाबा मंदिरात श्रींची पुजा आणि विविध धार्मिक तसेच सांस्कृतिक कार्यावळी जाल्यो. आरत आणि महाप्रसादाचो थळाव्या भक्तगणांनी लाव घेतलो. पालखेचे मंदिर प्रदक्षिणेतय भाविकांनी वांटो घेतलो. फामाद कलाकार सागर आरोलकार आणि ताची घरकान्नीन येजमानकी केली. पळयात तो आनंद सुवाळो. गोवा 365 ब्युरो रिपोर्ट.